So here we have to see the scale of this photogrammetry. आता हे जे फोटो काढणार आहे त्याचं स्केल काय आहे, फ्लाइट प्लॅनिंग आपल्याला कशी करायला लागते. ओके, वी वर लुकिंग फॉर द फ्लाइट प्लॅनिंग. ठीक आहे, वी आर लुकिंग फॉर द फ्लाइट प्लॅनिंग. ओके, सो सपोज दिस इज द एरिया विच वी हॅव टू सर्वे. इथला एरिया आपल्याला पूर्ण सर्वे करायचा आणि वी हॅव टू टेक द इन्फॉर्मेशन ऑफ दिस सर्वे एरिया थ्रू द फोटोग्रामेट्री. ठीक आहे, फोटोग्रामेट्रीने आपल्याला इथली इन्फॉर्मेशन कलेक्ट करायची. ओके, तर ऍट दॅट टाइम व्हॉट वी हॅव टू डू, वी हॅव टू मेक अ फ्लाइट प्लॅनिंग ऑफ दिस एरिया. ठीक आहे, आपल्याला फ्लाइट प्लॅनिंग करायला लागतं. म्हणजे समजा ह्या एरियातून आपण विमान पास केलं तर इट विल गो कॅप्चरिंग द फोटोज इन दिस डायरेक्शन. ठीक आहे, या डायरेक्शन मध्ये तो फोटो काढत जाईल. ठीक आहे, फ्लाइट विल गो टेकिंग द फोटोज इन दिस डायरेक्शन. ओके, अगेन इट विल कम बॅक. ओके, अगेन इट विल कम बॅक विथ कॅप्चरिंग द फोटोज. तो इकडून पुन्हा फोटो काढत काढत रिटर्न येईल. ठीक आहे, इट विल कम बॅक बाय टेकिंग द फोटोज. पुन्हा इथून फोटो काढत काढत इकडे जाईल. ठीक आहे, पुन्हा इकडून फोटो काढत काढत इकडे जाईल. लाईक दिस वे वी हॅव टू मेक अ फ्लाइट प्लॅनिंग. मग किती फ्लाइट्स आपल्याला विमान पास करावं लागेल, किती वेळा विमान आपल्याला पास करावं लागेल, ह्या गोष्टी आपल्याला काढाव्या लागतात. ओके, अगेन व्हाईल मेकिंग अ फ्लाइट प्लॅनिंग वी हॅव टू डिसाइड हाऊ मच एरिया दॅट शुड बी ओव्हरलॅप्ड. साइड ओव्हरलॅप पाहिजे का, तर जेव्हा तुम्ही फोटो काढत जाता एक्झॅक्टली खालचा फोटो तुमचा व्यवस्थित येतो, बट द फोटोज विच आर ऑन अपार्ट साइड, ठीक आहे, ते फोटो क्लिअर येणार नाहीत. सो व्हॉट यू हॅव टू डू, यू हॅव टू जस्ट ओव्हरलॅप वन फ्लाइट विथ द अदर फ्लाइट. ठीक आहे, मग हा जो पोर्शन आहे यू कॅन सी हिअर, हा जो पोर्शन आहे हा ओव्हरलॅप करतो आपण. आता साइड ओव्हरलॅप इथे मी कमी दाखवले, पण ते किती पाहिजे हे आपण पुढे शिकणार आहे. ऍटलिस्ट 50 to 60% ओव्हरलॅप झालं पाहिजे. ठीक आहे, साइड ओव्हरलॅप शुड बी 50 to 60%. अगेन व्हॉट हॅपन when the flight goes on, it goes on with capturing the photos. ठीक आहे, हे विमान जे आहे ते फोटो कॅप्चर करत करत जातं. ओके, सपोज इट हॅव कॅप्चर्ड वन फोटो, एवढा फोटो कॅप्चर केला फर्स्ट. अगेन इट विल कॅप्चर अ सेकंड फोटो बाय ओव्हरलॅपिंग सम पोर्शन. मागचा पोर्शन ओव्हरलॅप करणार. ठीक आहे, अगेन इट विल टेक अ फोटो लाईक दिस वे. ओके, तर हे फ्रंट ओव्हरलॅप जे आहे ते आपल्याला 20 ते 30% ठेवावं लागतं. ठीक आहे, फ्रंट ओव्हरलॅप जे आहे आपल्याला 20 ते 30% ठेवावं लागतं. का ठेवावं लागतं, तर जो पोर्शन आहे तिथला फोटो क्लिअर आलेले नसतात. ठीक आहे, हा झाला फ्रंट ओव्हरलॅप. तसंच आपल्याला मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वी हॅव टू कीप द साइड ओव्हरलॅप ऑल्सो. इट इज जनरली 60 to 70%. ओके, असं आपल्याला साइड ओव्हरलॅप ठेवावा लागतो. हा फर्स्ट फोटो झाला सेकंड फ्लाइटचा. दिस इज द सेकंड फोटो ऑफ second flight, then this is the third photo of second flight. Like this way we have to move further. ठीक आहे, असा विमानातनं थोड्या थोड्या अंतरावर आपण फोटो काढत काढत जाणार. ठीक आहे, मग हे करत असताना समटाइम व्हॉट हॅपन्स, द डायरेक्शन ऑफ युअर प्लेन माइट गेट शिफ्टेड. आता इथं पुन्हा फोटो काढताना हा असा पुन्हा ओव्हरलॅप होणार बरं का, हा सेकंड पर्यंत मी दाखवले. समटाइम व्हॉट हॅपन्स, आता इथं बघा, द डायरेक्शन ऑफ युअर फ्लाइट इज लाईक दिस फॉर द फर्स्ट फ्लाइट. ठीक आहे, सेकंडला पण तुमची डायरेक्शन अशीच आहे. ठीक आहे, किंवा तिकडून इकडे असेल. ठीक आहे, पण लाईन बघा. पण समटाइम व्हॉट हॅपन्स ड्यू टू द सम अनअवॉइडेबल रिझन्स लाईक वाइंड वगैरे एखादी काय आली, ठीक आहे, म्हणजे वारं वगैरे मोठं आलं, तर इट माइट चेंज द डायरेक्शन ऑफ युअर फ्लाइट लाईक दिस वे. मग तुम्ही ह्या डायरेक्शन मध्ये तुम्हाला फोटो घ्यायचे होते पण तुम्ही चुकून इकडच्या डायरेक्शन मध्ये घेता. तर दॅट ऑल थिंग्स वी हॅव टू कन्सिडर व्हाईल टेकिंग द फोटोग्राफ्स. कारण तुम्ही एकदा फोटोग्राफ्स घेतले त्या एरियाचे, तुम्ही बरेच पैसे इन्व्हेस्ट करणार आहे त्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही ऍक्च्युली फोटोग्राफ काढणार आहे त्या दिवशी यू आर गोइंग टू इन्व्हेस्ट मच मोर अमाऊंट. आणि एकदा तुम्ही फोटो काढले की आफ्टर दॅट वर्क इज रिमेनिंग इन द ऑफिस ओनली. त्याच्यानंतर जे इंटरप्रिटेशन करायचं ते आपल्या ऑफिसमध्ये बसून करायचं. ठीक आहे, मग त्यातले समजा एक 5-6 फोटो नीट नाही निघाले किंवा कुठला एरिया स्किप झाला तर इट इज नॉट पॉसिबल टू गो बॅक अँड टेक दोज फोटो वन्स अगेन, बिकॉज वी आर नॉट ऍक्च्युअली नोईंग की फ्रॉम विच हाईट, फ्रॉम वेअर द फोटो दॅट फोटो इज टेकन. म्हणजे 5-6 जरी फोटो मिक्स झाले तर it is not possible to rework that particular work. Okay, that's why we take the overlapping sidewise also, front side also. We have to consider that sometimes that plane may change its direction. विमान त्याची डायरेक्शन पण चेंज करू शकतं, तर त्या केस मध्ये पण आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. दॅट्स वाय वी हॅव टू कन्सिडर द ओव्हरलॅपिंग वन्स अगेन. आणखी काय होतं, कधी कधी
युअर कॅमेरा माइट बी टिल्टेड. आता विमान जे आहे इट इज गोइंग इन दिस डायरेक्शन. ओके, तर ह्याला परपेंडिक्युलर तुमचा कॅमेरा आहे, पण कॅमेरा जर तिरका असता तर तुमचा फोटो पण असं तिरके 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 येत जाऊ शकतात. ठीक आहे, मग ते पुढे आहे तुम्हाला. तर त्याच्यासाठी आपल्याला ओव्हरलॅपिंग वगैरे कन्सिडर करायला लागतो. ओके, तर ऑल दिस थिंग्स वी विल सी ओव्हर हिअर. ग्राउंड फ्लाईट प्लॅनिंग, म्हणजे फ्लाईट प्लॅनिंग कसं करायचं, किती वेळा विमान पास करायचं, हे सगळं आपल्याला याच्यात बघायचंय. ग्राउंड कंट्रोल, स्टेरिओस्कोपी अँड फोटो इंटरप्रिटेशन. आता हे फोटो जे आहेत हे इंटरप्रिटेट करणं, म्हणजे त्याच्यावर रिझल्ट जनरेट कसे करायचे. रिझल्ट जनरेट करायचे कसे, म्हणजे तुम्ही साधे तुम्हाला फोटो हे 3D म्हणजे कलरफुल फोटो असतात, त्याच्यावर तुम्हाला कळतं की कुठं डोंगर आहे, कुठं हिरवळ प्रदेश आहे, म्हणजे झाडं कुठं आहेत, पाणी कुठं आहे, कलरवरून तुम्ही इंटरप्रिटेशन करू शकता. देयर आर सम टेक्निक्स टू इंटरप्रिटेट दोज फोटोज. ठीक आहे, देन यूज ऑफ स्टेरिओस्कोप अँड पॅरलेक्स बार फॉर सीइंग दीज फोटोज. आता हे जे फोटो आहे आपण पॅरलेक्स बार किंवा स्टेरिओस्कोपचा उपयोग करून ते जर फोटो आपण स्टेरिओस्कोपच्या खाली ठेवलं तर आपल्याला त्या फोटोची 3D इमेज मिळते. वी कॅन सी, आपल्याकडे आहे स्टेरिओस्कोप, वी विल सी इट. प्रॅक्टिकल पण आहे आपल्याला, यूज ऑफ स्टेरिओस्कोप अँड पॅरलेक्स बार. ते कसं वापरायचं फोटो इंटरप्रिटेशनला ते आपण बघूया. आणि देन प्लॉटिंग ऑफ द इन्स्ट्रुमेंट. ठीक आहे, then in the second part of this chapter we have to see light detection and ranging, that is LIDAR system. त्याच्यामध्ये त्याचं आपल्याला बेसिक प्रिन्सिपल अँड ऍडव्हान्टेजेस ऑफ दिस वी हॅव टू सी. लेझर स्कॅनिंग सिस्टीम आपल्याला बघायचे. लेझर स्कॅनिंग, त्यानंतर लेझर लोकेशन, देन LIDAR अँटिना अल्टिट्यूड, टाइप्स ऑफ LIDAR हे बघायचंय. देन पोस्ट प्रोसेसिंग ऑफ मल्टिपल रिटर्न्स, ॲक्युरेसी ऑफ LIDAR मेजरमेंट्स, लेझर व्हेजिटेशन इमेजिंग सेन्सर आणि LIDAR बेस्ड ऑन द प्लॅटफॉर्म्स, हा थोडा पार्ट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ड्रोन जो असतो, अनमॅन्ड एरियल ड्रोन, तुम्ही लग्नात वगैरे आता बघता की नॉर्मली ड्रोन वरून ते फोटो काढतात. ठीक आहे, तर ड्रोन बद्दल थोडी इंट्रोडक्शन पार्ट आहे आपल्याला या चॅप्टर मध्ये. आणि ऍट लास्ट इलेक्ट्रोमॅग्नेटिक रिमोट सेन्सिंग वी हॅव टू सी. त्याच्यामध्ये फिजिक्स ऑफ रेडियंट एनर्जी, नेचर ऑफ द इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स, इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम काय आहे, देन एनर्जी सोर्सेस अँड इट्स कॅरेक्टरिस्टिक्स आपल्याला बघायचे. ऍटमॉस्फेरिक इन्फ्लुएन्सेस, म्हणजे हे रिमोट सेन्सिंग टेक्निकने आपण इन्फॉर्मेशन कलेक्ट करताना ऍटमॉस्फेअरचे काय इन्फ्लुएन्स होतो त्याच्यावर, ते आपल्याला बघायचं आहे. देन ऍब्झॉर्प्शन, स्कॅटरिंग, व्हॉट इज द मिनिंग ऑफ ऍब्झॉर्प्शन अँड स्कॅटरिंग, दॅट वी हॅव टू सी. एनर्जी इंटरॅक्शन विथ द अर्थ सरफेस, हे आपल्याला बघायचं. स्पेशल इंटरफरन्स कर्व इन इमेज ॲक्विजिशन, फोटोग्रामेट्रिक सेन्सर, डिजिटल डाटा, अर्थ रिसोर्सेस, सॅटेलाइट इमेज रिझोल्यूशन, इमेज इंटरप्रिटेशन अँड ऍप्लिकेशन ऑफ द रिमोट सेन्सिंग. ऑल दिस थिंग्स वी हॅव टू सी ओव्हर हिअर. ओके, so first of all we will go for the word photogrammetry. Okay, we are going to start the chapter over here. What is the meaning of this word photogrammetry? तर फोटो मीन्स पिक्चर आणि ग्रॅमेट्री मीन्स मेजरमेंट. एखाद्या ठिकाणचा फोटो काढणं आणि त्याच्या सगळ्या मेजरमेंट्स घेणं म्हणजे थोडक्यात फोटोग्रामेट्री. ओके, फोटो मीन्स द पिक्चर अँड ग्रॅमेट्री मीन्स द मेजरमेंट. सो फोटोग्रामेट्री सिम्पली मीन्स फोटो मेजरमेंट. आपण फोटो काढतोय आणि त्याचं मेजरमेंट्स घेतोय. ठीक आहे, अँड थ्रू दोज मेजरमेंट्स वी गेट द आयडिया ऑफ दॅट पर्टिक्युलर एरिया. ठीक आहे, सो दिस इज बेसिकली अ फोटो थोडोलाइट. ह्याच्याबद्दल आपण इन्फॉर्मेशन घेऊया नंतर. ओके, तर डेफिनेशन ऑफ फोटोग्रामेट्री काय, तर इट इज अन आर्ट ऑफ ऑब्टेनिंग द इन्फॉर्मेशन अबाउट सायन्स अँड टेक्नॉलॉजी, फिजिकल ऑब्जेक्ट अँड द एन्व्हायरमेंट बाय फोटोग्राफिक अँड इलेक्ट्रोमॅग्नेटिक इमेजेस. कशा टाइपचे इमेजेस आहेत तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक इमेजेस. सो डेफिनेशन ऑफ फोटोग्रामेट्री इज इट इन आर्ट ऑफ ऑब्टेनिंग द information about science and technology, physical objects and the environment by photographic and electromagnetic images. Okay, now we will see basic information regarding this photogrammetry. The mapping from the photo is the best mapping procedure yet developed for the most of the large projects. ठीक आहे, आता जे मोठे मोठे इंजिनिअरिंग प्रोजेक्ट आहे, म्हणजे तुम्हाला समजा एखाद्या ठिकाणी टनेल बांधायचंय किंवा एखाद्या ठिकाणी डॅम बांधायचा आहे,
तर तुम्ही सिंपल वेनी चेन आणि हिनी सर्वे करत बसला तर इट मे टेक ह्यूज टाइम ऑफ यू. जेव्हा आपल्याला एखाद्या ठिकाणी असा मोठा इंजिनिअरिंग प्रोजेक्ट करायचा असतो, ऍट दॅट टाइम वी हॅव टू टेक द अप्रुव्हल. ठीक आहे, अप्रुव्हल फ्रॉम द गव्हर्नमेंट. मग गव्हर्नमेंट कधी अप्रुव्हल देतं? व्हेन वी सबमिट द DPR. ओके, म्हणजे एखाद्या प्रोजेक्ट जर बनवायचा असेल तर त्याचं कॉस्ट बेनिफिट अनालिसिस करून एखादा रिपोर्ट गव्हर्नमेंटला सबमिट करावा लागतो. देन गव्हर्नमेंटचे जे अधिकारी आहेत, दे विल चेक दॅट रिपोर्ट, इज इट फिजिबल, होण्यासारखा आहे का, झाल्यानंतर इज इट इकॉनॉमिकल, किती रुपये खर्चावे लागतील आणि किती रुपये आपल्याला रिटर्न मध्ये मिळतील. सम प्रोजेक्ट माइट नॉट बी फॉर द ओनली रिटर्न पर्पज, इट माइट बी फॉर इन्क्रीजिंग द लाईफ ऑफ द पीपल्स. ठीक आहे, मग डॅम बांधायचा आहे तर ते डॅम बांधल्यानंतर किती एरिया एफेक्ट होईल आणि किती लोकांना त्याचं बेनिफिट होईल ह्याचं कॅल्क्युलेशन केलं जातं. ते करताना बेनिफिटचं जसं कॅल्क्युलेशन केलंय तसं cost is how much cost is involved in that particular project, that is also calculated. Cost कशाच्या भाषेत जाणार तर construction cost of the dam, then the cost for the land acquisition, जी काय 10-15 गावं पाण्याखाली जाणार आहेत त्यांची लँड अक्वायर करण्यासाठी त्या लोकांना काहीतरी आपल्याला द्यावं लागेल, त्याची कॉस्ट, construction cost, all these costs are considered. Then the construction cost of the dam, and after that establishment cost for the construction project. ठीक आहे, कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट साठी जे काही इंजिनियर डिप्लॉय करायला लागतील त्यांची कॉस्ट, अँड अगेन लास्ट द मेंटेनन्स कॉस्ट ऑफ दॅट प्रोजेक्ट फॉर द 10 or 15 years जे काय असेल ते. असं आपण कॉस्टचं अनालिसिस करतो, तसं बेनिफिटचं पण अनालिसिस करतो की आफ्टर कन्स्ट्रक्शन ऑफ दॅट डॅम this much area would be get benefited because they will receive water. मग त्याच्यानंतर आता तिथं बाबा एवढं उत्पन्न आहे, आफ्टर दिस प्रोजेक्ट तिथल्या लोकांची जे बागे म्हणजे बाग वगैरे करायला चालू करतील आणि तिथलं लोकांचं उत्पन्न असं वाढलं जाईल. दिस इज ऑल दिस थिंग्स आर हायपोथेटिकल. असं होईल असं होईल असं करत करत किती बेनिफिट होईल त्या प्रोजेक्टमुळे असे बेनिफिटचं अनालिसिस केलं जातं. आणखी काय तर काही ठिकाणी पूर येतोय दरवर्षी, तर ते डॅम बांधल्यामुळे तो पूर यायचा बंद होतोय कारण आपण पाणी साठवतोय आणि थोडं थोडं सोडतोय. मग तो पण बेनिफिट मध्ये आपण पकडणार. असे जे काही बेनिफिट्स आहेत ते सगळे बेनिफिट्स वी सम अप आणि मग कॉस्टच्या अगेन्स्ट बेनिफिटचं एक अनालिसिस केलं जातं. समजा 10 करोड कॉस्ट आहे आणि त्याचं बेनिफिट 35 करोड आहे, तर वी सबमिट द DPR टू द गव्हर्नमेंट की इफ वी इन्व्हेस्ट 10 crores we will get benefit of 35 crores in the next 15 years whatever. तर then government check for the feasibility, is that much of fund is available with them. If the fund is available, then if government is positive regarding that, they will sanction the project and they will establish the office and they will start the survey work. ठीक आहे, मग सर्वे वर्क जेव्हा चालू होतो at that time first of all they go with the such a type of survey, or maybe during the cost benefit analysis also they may use such type of survey techniques for taking the information. म्हणजे जस्ट तिथले फोटो वगैरे कलेक्ट करून नक्की काय पुराचा किती कुणाला धोका आहे, काय किती एरिया काय होईल हे जनरलाइज सर्वे आपण ह्याच्या थ्रू करू शकतो. ठीक आहे, सो इट इज द बेस्ट मॅपिंग प्रोसिजर येट डेव्हलप्ड फॉर द मोस्ट ऑफ द लार्ज प्रोजेक्ट. मग लार्ज प्रोजेक्टच्या केसमध्ये वी यूज द फोटोग्रामेट्री टेक्निक फॉर कलेक्टिंग द इन्फॉर्मेशन. ओके, इट इज यूज्ड सक्सेसफुली फॉर द मॅप्स वेअरिंग द स्केल फ्रॉम 1:10,000 to 1:10 lakh to 1:120. ठीक आहे, स्केल बघा किती मोठं पण करू शकतो. जर तुम्ही हाईट वाढवली तर स्केल वाढणार, खूप मोठ्या एरियाचा फोटो येणार नाही का. जर खालून फोटो काढले तर छोटे फोटो येणार. अकॉर्डिंग टू दॅट द स्केल गेट चेंज. स्केल कशावर चेंज होते, तुम्ही फोटो किती उंचावरून काढताय. मग एखादा म्हणेल की सर मग खूप उंचावरूनच काढले तर कमी फोटो मध्ये होईल, बट दॅट सच अ टाइप ऑफ कॅमेरा शुड बी विथ यू. तेवढा रिझोल्युशनचा जर तुमच्याकडे कॅमेरा असेल तर तुम्ही वरून फोटो काढताल. ठीक आहे, इफ यू आर नॉट इक्विप्ड विथ सच अ टाइप ऑफ कॅमेरा देन यू हॅव टू टेक फ्रिक्वेंट फोटोज फ्रॉम द लोअर हाईट. ठीक आहे, मग या सगळ्या गोष्टी आपल्याला फ्लाईट प्लॅनिंग मध्ये बघायच्या. ठीक आहे, so we can make a map of a scale varying from 1:10 lakh to 1:120 with a contour interval as small as 1 feet. ठीक आहे, आता हा जो ही जी इन्फॉर्मेशन आहे, दिस इन्फॉर्मेशन कॅन बी सम अप विथ द some of the softwares available. When we enter such information with the softwares we can get the contour map of that particular area also. ठीक आहे, contour map पण आपल्याला मिळून जातो with the contour interval of 1 feet also.
Topographic mapping is the most common form. Topographical mapping जे आहे, this is the most common form. United States Geological Survey updated and done this way. ठीक आहे, युनायटेड स्टेट मध्ये हा मोस्ट कॉमनली वापरत होतो, आता आपण पण वापरतोय. Used to reconstruct a scaled 3-dimensional optical model of the land surface using the stereo plotter. ठीक आहे. आता हे जे एरियल फोटोज आहेत, आता हे फोटो आपण काढतो, दीज फोटोज आर कॉल्ड एज एरियल फोटोज. आता त्याचे युजेस काय आहेत, तर जिओलॉजिकल इन्व्हेस्टिगेशन्स. एखाद्या इफ यू टेक सम फोटोज, then in that photo you can recognize which type of color, which color of that particular soil is. But if you get the color of the soil is red, or color of the soil is black, or color of the soil is white, according to that you can get that which type of mineral is available in that particular soil. ठीक आहे, मातीचा कलर कुठला आहे त्याच्यावरून त्याच्यावर मिनरल कुठला आहे ते आपल्याला कळतं. ठीक आहे, जर इफ soil is red, then you can recognize that some iron might be present in that particular soil. If black cotton soil is there, you can get that some carbon content is more in that particular soil. Okay, खडकाळ जमीन असेल तर तुम्हाला कळेल की पांढरट आहे. It is not possible to plant some trees of fruits like that way. You can interpret it that. Okay, so geological investigation याच्यामध्ये सॉइल सर्वेज आपण करतो, लँड सर्वेज करतो आपण. लँड सर्वे कशासाठी, तर थोडक्यात एखादी रेल्वे लाईन जरी टाकायची असेल तर लँड सर्वे आपल्याला करायला लागतो. अँड वी कॅन डू दिस लँड सर्वे थ्रू दिस एरियल फोटोज. देन टॅक्स मॅपिंग. ठीक आहे, आता टॅक्स मॅपिंग मध्ये काय, तर सपोज पंढरपूर म्युनिसिपल काउन्सिल इज गोइंग टू रिवाइज हिज टॅक्स स्लॅब. जर त्यांना म्हणजे प्रत्येक घराला पाणीपट्टी आणि घरपट्टी असते, if it is going to revise its tax mapping, at that time they can use such a aerial photos. मग आता हे कसे वापरणार, तर they will collect the photo of total Pandharpur area. After that they can recognize that this area is, आता समजा एखादा एरिया आहे, this is the most developed area in that particular area, and we have invested too much of amount over there. म्हणजे तिथं आपण अंडरग्राउंड ड्रेनेज केले, अंडरग्राउंड लाईट केले, कॉन्क्रीटचे रोड केले. ठीक आहे, पाणी 24 तास अवेलेबल आहे. ओके, मीन्स दॅट म्युनिसिपल काउन्सिल इज गिव्हिंग सच अ टाइप ऑफ फॅसिलिटी. अंडरग्राउंड लाईट म्हणजे रात्रीच्या स्ट्रीट लाईट वगैरे बाहेर केले, तिथं आपण एखादं गार्डन केले. ओके, तर हे कशावरून करणार, त्यांना फोटोवरून करणार. अँड दे कॅन राउंड दॅट पर्टिक्युलर एरिया अँड दे कॅन डिसाइड दिस एरिया is having this much amount of the tax. Okay, after that they may look at some area that area might be slummy area, जिथं झोपडपट्ट्या आहेत, जिथं रोड व्यवस्थित अवेलेबल नाही, कचरा व्यवस्थापन नाहीये, पाणी व्यवस्थित येत नाही. मीन्स म्युनिसिपालिटी haven't invested too much of amount over there. Okay, so they may lower the tax at that particular area. की त्यांना कळतं की इथं आपण इन्व्हेस्टमेंट लोकांना दिलंच नाही तेवढ्या फॅसिलिटी, तर why should we take this much amount like other areas from this area. ठीक आहे, तर हे जे टॅक्स मॅपिंग आहे, दिस कॅन बी ऑल्सो डन विथ द रेफरन्स ऑफ दिस फोटोज. फोटोजवरून तुम्हाला लक्षात येतं की कुठला एरिया कसा आहे. ठीक आहे, देन अगेन रिकनियन्स. मगाशी जे आपण एक्झाम्पल घेतलं, एखादा डॅम बांधायचा असेल तर त्याचं प्रपोजल आपण कसं गव्हर्नमेंटला सबमिट करतो, तर हे सबमिट करायच्या आधी आपण रिकनियन्स सर्वे केला कॉस्ट बेनिफिट अनालिसिस साठी. तर सच अ रिकनियन्स सर्वे इज डन विथ द हेल्प ऑफ these aerial photos. Then it can be used for the military intelligence also. If suppose some military actions are happening on our border line. Okay, at that time if possible, it is generally not possible to collect the photos from the other side of our country, but if we are having such a type of technology that flight may go and take the photos and come back within a time, then we will get the total information of the that particular other side area. ठीक आहे, त्यांचे काय ट्रूप्स वगैरे कुठे आहेत त्याची आपल्याला इन्फॉर्मेशन मिळू शकते. once we get the photos, we can recognize that this is the area, this is the area where the terrorists are living and all these things. Okay, मग आपल्याला त्याच्यावरून आपल्याला नंतर आपल्याला ठरवता येतं की if we have to destroy that particular troop, then from where we should go, from where we should attack, on which day we should attack,
during the day or night, how much people are there living, or there might be some people are living who are not directly attached with the terrorist. मग ह्या सगळ्या गोष्टींचा मिलिटरी इंटेलिजन्स साठी आपल्याला उपयोग करावा लागतो. At such case also these aerial photos can be used. Then अर्बन रिजनल डेव्हलपमेंट. ठीक आहे, अर्बन रिजनल डेव्हलपमेंट मध्ये आणखी जर तुम्हाला सांगायचं झालं तर गुड एक्झाम्पल ऑफ दिस इज लवासा सिटी. ओके, if you ever have visited this Lavasa city, it is near to the Pune. Okay, you might have seen the Pune. Suppose this is the Pune and this is the very crowded area right now. Okay, पुण्यामध्ये आता डेव्हलपमेंट होणं पॉसिबल नाहीये. पाण्याची कमतरता वाचते, ट्रान्सपोर्टेशन सिस्टीमवर लोड आहे आणि कॉस्ट ऑफ लिव्हिंग इज व्हेरी हाय. बट स्टील मेनी मोर कंपनीज आर देअर नियर द पुणे, सो पीपल्स नीड टू गो देअर अँड लिव्ह देअर ओनली. त्यांना पर्याय नाही म्हणून तिथं राहावं लागतंय. ओके, सपोज दिस इज द एरिया, हिंजवडी लाईक रिजन इज देअर. ओके, जिथं सॉफ्टवेअर कंपन्या खूप डेव्हलप झाल्या, सो पीपल हॅव टू लिव्ह इन द पुणे अँड गो अँड ट्रॅव्हल टू द हिंजवडी एरिया. ओके, सो द कॅपॅसिटी ऑफ दिस पुणे सिटी इज ऑलमोस्ट फुल. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक सिटीची कॅपॅसिटी असते. जस्ट तर सोलापूरची आपली जी कॅपॅसिटी आहे, सॉरी महाराष्ट्राची 450 पीपल्स आर लिव्हिंग पर स्क्वेअर किलोमीटर. ओके, इन महाराष्ट्र डेन्सिटी ऑफ महाराष्ट्र इज 450. आता हे तुमचं सिलेबसचा पार्ट नाही. 450च्या आसपास एका स्क्वेअर किलोमीटर मध्ये महाराष्ट्रात लोक राहतात. मग लातूरकडे गेल्यावर आणखी कमी 200-300. सोलापूरमध्ये पण आपल्या 350-400 आसपास. कोल्हापूर पश्चिम महाराष्ट्रात गेले की थोडं 500-550च्या आसपास आहे, का तर तिथं सदन आहे त्यामुळे लोक राहतात. ठीक आहे, जर तुम्ही मुंबईमध्ये गेला तर जवळजवळ एका स्क्वेअर किलोमीटर मध्ये 10,000 लोक राहतात. इफ यू गो इन दिल्ली, एका स्क्वेअर किलोमीटर मध्ये 20,000 लोक राहतात. लाईक दॅट वे द डेन्सिटी ऑफ द पॉप्युलेशन इज देअर. सो इट इज नॉट पॉसिबल टू पीपल गो अँड लिव्ह अगेन देअर. आणखी नवीन लोक कुठे येणार? लाईक दॅट पुणे माइट बी ऑल्सो 5,000च्या आसपास लोकसंख्या असू शकते. ओके, पर स्क्वेअर किलोमीटरला. सो इट इज नॉट पॉसिबल टू पीपल टू गो अँड लिव्ह ओव्हर देअर. सो ऍट दॅट टाइम व्हॉट द गव्हर्नमेंट नीड टू डू. गव्हर्नमेंटला आता काय करायचं, हे तर इकडून लोक तर येणारच आहेत, नो ऑप्शन. तर काय करायचं, दे हॅव फाइंड सच अ एरिया which is near to the Pune. Okay, they just try to find the new area which is near to Pune. पुण्यापासून एक 30-40 किलोमीटरला समजा एखादा एरिया आहे, like लवासा. and if we construct a satellite city, त्याला सॅटेलाइट सिटी म्हणायचं. ह्या सिटीला लागून दुसरी सिटी डेव्हलप केली. इफ वी कन्स्ट्रक्ट अ सिटी, तर तिथं त्यांना पाणी वगैरे सगळं नॅचरली अवेलेबल आहे, नॅचरल रिसोर्सेस आहेत, तिथं लोक कोण राहत आहेत. इफ वी कन्स्ट्रक्ट roads over there, if we give the light connections over there, then people may start building their homes and all these things, and the load of this Pune city might be shifted to that satellite city. Actually this was the plan before sanctioning the Lavasa city, but actually what happened afterwards you all know, because this was used as a tourism spot and rates are going high like that. पण ह्याचा ऍक्च्युअली यूज काय होता, म्हणजे पर्पज आधी सांगितलेलं की पुण्यावर लोड होतोय म्हणून आम्ही दुसरी सिटी डेव्हलप करणार आहे जिथं आम्ही स्वस्तात सगळं देणार आहे. पण हा त्यांचा प्लॅन होता सांगताना, सँक्शन करता. पण झालं ऍक्च्युअली मध्ये तिथं मग ते फक्त हाय कॉस्ट लिव्हिंग लोकांसाठीच ते दिलं गेलं सगळं. ठीक आहे, त्याचा तेवढा पर्पज सॉल्व्ह नाही झाला. पण जर ह्यातली जर 20-30% लोक तिथं राहायला गेले असते तर ह्याच्यावरचा लोड कमी झाला असता. तर हे कशामुळे काय आलं, तर इफ वी मेक अ फोटोग्रामेट्रिकल सर्वे ऑफ दिस एरिया, त्याच्यानंतर आपल्याला कळते की ह्या पर्टिक्युलर एरियामध्ये खूप लोक राहत आहेत, पण हा त्याच्या जवळच एरिया आहे पण तिथं कोणच राहत नाही. ठीक आहे, तिथं जर आपण तिथं जर पाणी किंवा लाईट वगैरे सोय करून दिली तर तिथे लोक जाऊन राहणार ना, कारण ते 20-30 किलोमीटर इज नॉट दॅट मच फार. ओके, तर मग हे आपल्याला फोटोग्रामेट्रीवरून कळतं. ठीक आहे, त्या पर्टिक्युलर एरियाचा आपण सर्वे केल्यानंतर वी विल गेट द इन्फॉर्मेशन ऑफ दॅट. ओके, तर अर्बन रिजनल डेव्हलपमेंट प्लॅनिंग, त्याला काय म्हणलं आपण, अर्बन रिजनल डेव्हलपमेंट प्लॅनिंग. ह्याचं एक एक्झाम्पल दिलं मी की एक सिटी डेव्हलप करण्यासाठी आपण उपयोग केला. लाईक दॅट वे सपोज पंढरपूर इज कंटिन्युअसली कलेक्टिंग वेस्ट इन द मॉर्निंग. यू नो, घंटा गाडी येते आणि कचरा गोळा करते आणि मग तो कचरा टाकायचा कुठं. ठीक आहे,
तर if they are having the photogrammetrical view of the Pandharpur city, they might get to know that की असा एक एरिया आहे जिथे कोणच लोक राहत नाहीत, बऱ्याच दिवसापासून पडीक आहे, तिथं काहीच नाही. तर गव्हर्नमेंट कॅन थिंक दॅट हा एवढा मोठा एरिया आपण कचरा डेपो म्हणून करू शकतो. लाईक दॅट वे ऑल द प्लॅनिंग कॅन बी डन बाय युजिंग दिस एरियल फोटोज. ओके, मग अर्बन रिजनल डेव्हलपमेंट मध्ये ह्याचा उपयोग होतो. देन ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम मध्ये पण ह्याचा उपयोग होतो. यू माइट हॅव सीन the expressway which is built by the नितीन गडकरी ना फर्स्ट टाइम एक्सप्रेसवे. तर तुम्ही लोणावळा खंडाळ्यातला तो ब्रिज वगैरे तो रोड बघितला असेल, किती क्रिटिकल ठिकाणीवरून नेलाय. बट फ्रॉम वेअर सच आयडिया कम्स, त्यांनी ते फोटो बघितले असतील आणि त्यांना कळालं असेल की आपण यार एवढं सगळं फिरून जाते, त्याच्याऐवजी इथून जर टनेल टाकले तर आपण इथल्या इथं कितीतरी अंतर रिड्यूस करू शकतो. मग हे कशावर कळलं त्यांना की असे त्यांनी फोटोज 3D इमेजेस पाहिले असतील, त्याच्यावरून त्यांना कळालं असेल की आपल्याला इथून तर इथं जायचंय पण आपण फिरतोय किती ऍक्च्युली. मग काय केलं तर काय करता येईल हे सगळं कशावरून कळतं तर बाय दिस एरियल फोटोज. सो in the transportation system also we can use the information of these photographs. Then investigation करताना पण आता समजा तोच रोड आहे, त्याच रोडला एखाद्या ठिकाणी कंटिन्युअसली ऍक्सिडेंट होत असतील तर आपल्याला कळेल की तो खूपच जास्त कर्व झालाय, त्यामुळे ब्लाइंड स्पॉट निर्माण होते आणि पुढे येणारी गाडी दिसत नाही, त्यामुळे ऍक्सिडेंट होते ना. हे पण कशावरून कळेल तर त्या फोटोवरूनच कळेल. देन क्वांटिटी इस्टिमेट्स अँड इरोजन किती झाले एखाद्या ठिकाणी. क्वांटिटी इस्टिमेशन कसं करणार तर द फर्स्ट एक्झाम्पल आय हॅव टेकन फॉर द डॅम, की किती एरियाला पाणी मिळेल ही पण क्वांटिटीज काढली ना, की 10,000 हेक्टर जमिनीला पाणी पोहोचवू शकू आपण, किंवा 5,000 हेक्टर जमीन पाण्याखाली जाईल डॅम बांधल्यामुळे, हाईट वाढल्यामुळे. मग ही क्वांटिटीज काढली ना आपण. क्वांटिटी एस्टिमेशन कॅन बी डन विथ द हेल्प ऑफ एरियल फोटोज अँड इरोजन वगैरे किती होते एखाद्या ठिकाणी ते आपण फाइंड आउट करू शकतो. Then mathematical methods have been developed to make the precise 3-dimensional measurement from these photos. आता हे जे फोटो आहेत हे फोटो आपण बायनोक्युलर जे आहेत त्याच्या खाली जर बघितले गेले 3D फोटो मिळतात. मग ते कसं बनवतं मॅथमॅटिकली गोष्टी वापरून त्यांनी केले आहे. ओके, this photo has been used to take the geometric measurement of the human bodies. ठीक आहे, artificial human hearts, large radio telescope, ships, dams, buildings and very accurate reproductions. ठीक आहे, कुठं कुठं आपण हे फोटो वापरू शकतो तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी हे फोटो काढायला आपण वापरू शकतो. ओके, इन जनरल इट इज नॉट इकॉनॉमिकल फॉर द स्मॉल प्रोजेक्ट्स. ओके, ॲज मयूर यू वॉज आस्किंग इज इट दॅट मच, म्हणजे जीपीएस रिलेटेड तुम्ही विचारत होता की इज इट दॅट मच ॲक्युरेट. तर it is not accurate for the small project, but if you go for the large project then it is, yes, it is accurate. Same case for the photogrammetry also. Is it accurate for the small project or economical for a small project? No, it is not economical because the initial cost is high and that much accuracy for the small project you will not get. But if you go for the large project, yes, it is economical and accurate. Okay, so in general it is not economical for the small project. The cost break even a point is somewhere between 30 to 100 acre depending on the तुमचं म्हणजे फ्लाईट प्लॅन अँड ऑल दिस. तुम्हाला किती ऍक्युरेसी पाहिजे त्या एरियाची, म्हणजे किती फोटोज पाहिजेत, काय पाहिजेत त्याच्यावर, म्हणजे तुमची जमिनीची साईज किती आहे आणि किती ऍक्युरेट तुम्हाला रिझल्ट पाहिजे. जर तुम्हाला जास्त रिझल्ट ऍक्युरेट पाहिजे असेल तर तुम्ही जस्ट व्हिडिओ काढून पण तुम्हाला गोष्टी करतील. पण तुम्हाला खूप ऍक्युरेट करायचं तर कंटिन्युअसली जवळ फोटो हाय डेफिनेशनचे फोटो खालून काढणार. ठीक आहे, त्याच्यानुसार त्याची कॉस्ट वाढत जाते. ठीक आहे, it cannot be used. आता besides it is having this much of benefits, it cannot be used in this type of terrain. आता ही कुठं कुठं वापरता येणार नाही बघा, डेझर्ट और प्लेन एरिया. आता डेझर्ट आणि प्लेन एरियामध्ये फोटोग्रामेट्री वापरणं पॉसिबल नाहीये. का नसेल सांगा बरं? Why it not be possible to use the photogrammetry in a desert area or plain areas, or you may call the sandy beaches, snow, like that area? पूर्ण फोटो काढला तर ऍक्च्युली फोटोग्रामेट्री कशावर चालते तर कलर डिफरन्स किंवा टेक्स्चर तिथले काय आहे, तिथं कलर कसा दिसतोय, तिथं टेक्स्चर काय, कशाच रेफरन्स घेतो आपण.
पण जर तुम्ही डेझर्टचा फोटो काढला तर पूर्ण फोटो तुम्हाला फक्त पिवळा एक साधा फोटो येईल, त्याच्यावर तुम्हाला काय करता येतं, काहीच नाही करता. तसंच समुद्रात तुम्ही एखादा फोटो काढला पूर्ण निळा फोटो येतात, काय करणार आहे का, काहीच करणार नाही, कशाचा रेफरन्सच नाही आणि कलर डिफरन्सच नाही. त्यामुळे इट इज नॉट पॉसिबल टू यूज सच अ फोटोग्रामेट्री इन सच एरिया. ठीक आहे. तसंच एखादा स्नो जिथं खूप बर्फ पडलाय तिथला फोटो काढला, पांढरा फोटो येणार, काय करणार आहे तुम्हाला, काहीच करणार. लाईक दॅट वे. सँडी बीचेस, खूप मोठं बीच आहे, फक्त वाळूचाच फोटो येणार, तुम्हाला काय करणार आहे का, नाही करणार. सो इट इज नॉट पॉसिबल टू यूज इन सच एरिया. इट शुड बी इन अ सच एरिया वेअर हॅपनिंग्स आर देअर. म्हणजे झाड आहेत, पुन्हा लगेच हे लगेच जमीन खाली वरती असं हॅपनिंग शुड बी देअर. There you can use this, and you cannot use in such area because the photograph as uniform shades with a little texture. Same एक सारखाच फोटो दिसेल, त्यामुळे it is not possible to use it over there. Then deep canyons or high buildings that conial to the ground surface. एखाद्या ठिकाणी खूप मोठं असं खड्डा आहे, म्हणजे संदन व्हॅली वगैरे नाशिकला असं एकदम डायरेक्ट खड्डा आहे, तिथे तुम्ही फोटो काढला तर तिकडून फोटो काढला तर ते दिसणार नाही ना. किंवा एखाद्या ठिकाणी खूप मोठी बिल्डिंग आणि इकडून फोटो काढला, इकडचा एरिया दिसेल का, नाही दिसणार. मग जिथे एखादी खूप मोठी बिल्डिंग आहे किंवा अचानक असा खूप मोठा खड्डा आहे, तर इकडून तिकडून फोटो काढला, वरून काढला तर तुम्हाला लक्षात येईल, पण कडेने काढला तर ते ह्याची सावली त्याच्यावर पडल्यामुळे लक्षात येणार नाही. तर अशा एरियामध्ये पण इट इज नॉट पॉसिबल टू यूज दिस. आणि एरियाज दॅट आर कव्हर्ड बाय द डेन्स फॉरेस्ट, पूर्ण जर एरिया खूप झाडी असेल तर यू विल नॉट गेट दॅट, खालची जमीन कशी काय, ऑल दिस थिंग्स यू वुड नॉट गेट. तुम्हाला फक्त हिरवाच फोटो येईल, खालचं काय कळणार नाही, माती वगैरे कशी किंवा काय. Okay, so the photogrammetry, this is basically known as a photogrammetry survey is known as a aerial survey. Okay, it is known as a aerial survey, and if we classify this photogrammetry, then we can classify as a terrestrial photogrammetry and aerial photogrammetry. Okay, terrestrial photogrammetry and aerial photogrammetry. Terrestrial मध्ये काय, I think in the last unit someone have asked what is the difference between terrestrial and aerial photogrammetry. टेरेस्ट्रियल मध्ये बघा, फोटोग्राफ्स आर टेकन फ्रॉम द फिक्स्ड पोझिशन ऑन ऑर नियर द ग्राउंड. ठीक आहे, म्हणजे तुम्ही एखाद्या चौकात कॅमेरा बसवला आणि कंटिन्युअसली तिथून फोटो काढताय, ते ट्रॅफिक कसं होते काय होते, तर त्याला म्हणायचं टेरेस्ट्रियल फोटोग्रामेट्री, म्हणजे फिक्स पोझिशनवरून फोटो काढताय. आणि एरियल फोटोग्रामेट्री मध्ये काय, फोटोग्राफ्स आर टेकन बाय अ कॅमेरा माउंटेड ऑन एअरक्राफ्ट फ्लाइंग ओव्हर दॅट एरिया. म्हणजे विमानाला फोटो कॅमेरा बसवलाय, विमान पुढे जाते, फोटो काढत काढत जाते. पण जर तुम्ही नुसत्या चौकात फोटो कॅमेरा बसवला आणि थोड्या थोड्या अंतराने फोटो काढत असाल तर त्याला काय बोललो, टेरेस्ट्रियल फोटोग्रामेट्री. म्हणजे कॅमेरा फिक्स आहे त्या केसमध्ये, the camera is moving along with the aircraft or balloon whatever or drone, then it is called as a aerial photogrammetry. आता फोटोग्रामेट्री फॉर इंजिनिअरिंगचा यूज बघा काय, इट इज डिफाइंड एज अ फोटोग्रामेट्री इज द प्रोसेस ऑफ मेजरिंग द इमेजेस ऑन द फोटोग्राफ. इट इज द प्रोसेस ऑफ मेजरिंग द इमेजेस ऑन द फोटोग्राफ. म्हणजे फोटोग्राफवरचे इमेजेस छोटे छोटे, म्हणजे तळ केवढा आहे, विहीर केवढे, डोंगर केवढा आहे, त्यातला रोड केवढा आहे, डॅम केवढा आहे, म्हणजे एखादा फोटो आहे त्याच्यात 10 पिक्चर्स आहेत, तर त्यांचं मेजरमेंट घेणं, दॅट सिम्पली कॉल्ड एज अ photogrammetry. Okay, so photogrammetry is the process of measuring the images on the photograph. The modern photogrammetry is also uses the radar imaging, radiant electromagnetic energy detection and X-ray imaging. It is called as a remote sensing. ठीक आहे. आता ह्या ज्या मॉडर्न फोटोग्रामेट्री आहे त्याच्यामध्ये रडार फोटो काढलेले किंवा रेडियंट इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जी नी एखादा फोटो डिटेक्ट करतो, किंवा एक्सरे जे असतात, एक्सरे टाइपचे इमेजेस असतात, तर त्यांचं आपण इंटरप्रिटेशन केलं तर इट इज कॉल्ड एज अ रिमोट सेन्सिंग. ठीक आहे. नाउ दिस इज द फोटो ऑफ वन एरियल कॅमेरा. You can see how the photos are taken from this aerial camera. This is the reel. आता हा फोटो कॅमेरा जो आहे एरियल कॅमेरा, हा कंटिन्युअसली फोटो काढत काढत जातोय. म्हणजे त्याच्यात जो रीळ आहे तो एका ठराविक स्पीडला, तुमचं जे विमानाचं स्पीड आणि कुठं कुठं फोटो काढायचं ते ठरवल्यानुसार हा जो रीळ आहे ना त्याचा फिरायचा स्पीड त्यांनी कंट्रोल केला असतो. ओके, सो दिस इज द टेकअप रील अँड दिस इज अनएक्सपेक्टेड एक्सपोज्ड फिल्म रील. म्हणजे अजून ह्याचा फोटो निघायचा, फोटो निघाला की इकडे निघणार. ठीक आहे, ही कंटिन्युअसली रीळ आहे. This is part is called as a magazine. This part is called as a body.
दिस टोटल लेन्स कोन, जो कॅमेराला पुढे लेन्स असतो ना, हा लेन्स कोन आहे समजा. दिस इज द फिल्टर. इन दिस पर्टिक्युलर एरिया ऑल द लेन्सेस आर फिक्स्ड. कॅमेराचा हा समजा वरून असा कट केला तर टॉप व्ह्यू कसा दिसतो ते आहे. ओके, दिस इज द लेन्स एरिया. दिस इज द फोकल लेंथ. ओके, म्हणजे इथं फ्लॅटरिंग प्लेट आहे, तिथून एवढाच आहे, हा फोकल लेंथ आहे. देन दीज आर द इनर कोन्स फॉर शूटिंग. ठीक आहे. देन इमर्जंट नोडल पॉइंट, जिथून फोटो तुमचा कॅप्चर होणार आहे. शटर डायफ्रागम अँड इन्सिडेंट नोडल पॉइंट. ओके, ऑल दीज आर द टेक्निकल पार्ट्स. जसं तुम्ही इट डिपेंड्स अगेन कंपनी टू कंपनी. हा एक सॅम्पल कॅमेरा दाखवलाय, दुसऱ्या कंपनीचा थोडंसं डिफरंट असू शकतो, नो डाऊट, पण सिम्पली या गोष्टी त्याच्यामध्ये असतात. दिस इज द एरियल कॅमेरा. नाव वी विल गो फॉर द टाइप्स ऑफ द एरियल फोटोग्राफ. आता एरियल फोटोग्राफ जर आपण काढले तर तो जो फोटो आहे ना, तो कधी कधी आपण असं वरून काढला तर खालचा असू शकतो, कधी कधी इकडचा असू शकतो. म्हणजे फोटो काढल्यानंतर हा जर काढला आपण बघत असेल तर दिस माइट नॉट बी एक्झॅक्टली अंडर द कॅमेरा. व्हर्टिकली जो खाली तो एक्झॅक्टली अंडरचा आहे. ठीक आहे, मग तो फोटो कसा काढलाय त्याच्यावरून त्याचे आपण टाईप केले. तर व्हर्टिकल फोटोग्राफ इफ द ऍक्सिस ऑफ द कॅमेरा इज व्हर्टिकल. जो कॅप्चर करणारा ऍक्सिस आहे कॅमेराचा तो जर व्हर्टिकल असेल लेस दॅन 3 डिग्री, 3 डिग्री पेक्षा कमी असेल, देन दॅट फोटो इज कॉल्ड ॲज अ व्हर्टिकल फोटोग्राफ. ऑब्लिक फोटोग्राफच्या केसमध्ये काय, इफ द कॅमेरा इज इन्क्लाइंड मोर दॅन 3 डिग्री, असा तिरका फोटो काढला असेल, 3 डिग्री पेक्षा जास्त अँगल असेल, देन इट इज कॉल्ड ॲज अ ऑब्लिक फोटोग्राफ. कॉन्व्हर्जंट फोटोग्राफ. कॉन्व्हर्जंट म्हणजे काय, इफ फोटोग्राफ्स आर टेकन विथ अ पेअर ऑफ कॅमेरा विथ ऍक्सिस इन्क्लाइंड. दोन कॅमेऱ्याने काढलाय ऍट अ टाइम आणि ऍक्सिस इन्क्लाइंड आहे. फोटोग्राफ ऍट अ टाइम काढलाय पण 2 कॅमेऱ्याने काढलाय आणि त्या दोघांचे ऍक्सिस असे प्लेन नाहीत, थोडेसे इन्क्लाइंड आहेत. देन दॅट इज कॉल्ड ॲज अ कॉन्व्हर्जंट फोटोग्राफ. आणि ट्रायमेट्रोजेन फोटोग्राफ. ट्रायमेट्रोजेन फोटोग्राफ्स काय, इफ फोटोग्राफ्स आर टेकन सायमल्टेनियसली फ्रॉम अ पेअर ऑफ कॅमेरा विथ ऍक्सिस व्हर्टिकल अँड अदर स्लाइटली टिल्टेड. कसे काढलेत बघा, फोटोग्राफ्स आर टेकन सायमल्टेनियसली फ्रॉम द पेअर ऑफ कॅमेरा. 2 कॅमेऱ्याने ऍट अ टाइमच काढले विथ ऍक्सिस व्हर्टिकल अँड अदर स्लाइटली टिल्टेड. मगाशीच्या केसमध्ये काय, तर दोन्ही इन्क्लाइंड होते कॅमेरे, पण ह्याच्यामध्ये काय एक ऍक्सिस स्ट्रेट आहे आणि दुसरा थोडासा तिरका आहे. देन इट इज कॉल्ड एज अ ट्रायमेट्रोजेन फोटोग्राफ. असे 3 आहेत. 3 डिग्री पेक्षा कमी असेल तर व्हर्टिकल, 3 डिग्री पेक्षा जास्त तिरका असेल अँगल तर ऑब्लिक. कॉन्व्हर्जंट मध्ये दोन्ही कॅमेऱ्यांनी फोटो काढतोय आपण, पण ऍक्सिस दोन्हीचे पण इन्क्लाइंड आहेत. आणि ट्रायमेट्रोजेन मध्ये काय, दोन्ही फोटो ऍट अ टाइम काढतोय दोन्ही कॅमेऱ्याने, पण एकाचा ऍक्सिस व्हर्टिकल आणि एकाचा ऍक्सिस तिरका आहे. ठीक आहे. Now, what is the principle of this aerial photogrammetry? We will see it afterwards. थोड्याशा definitions आहेत. It is not possible to start and end. We will go for the some of the applications and we will come over here in the next lecture. Okay. Okay, we will see this definition which I have told to you. What is mean of the crab? Crab म्हणजे काय? Opposite line of photograph are not parallel to the flight line. It is known as crab of the photograph. You can see over here. This is the crab of the photograph. इथं बघा हा फोटो काढत काढत चाललाय. ठीक आहे, पण त्याचा जो कॅमेरा आहे ना तो तिरका लागला गेलाय. जो कॅमेरा असा 90 डिग्री ह्या लाईन मध्ये फोटो काढायचा, पण कॅमेराच लागताना तिरका गेलाय, त्यामुळे फोटो असे तिरके निघत गेलेत बघा इथे. ठीक आहे, तर असं जर फोटो निघत गेले असतील तर इट इज सिम्पली कॉल्ड एज अ क्रॅब. आणि तो जो अँगल आलाय तिरका, दॅट अँगल इज कॉल्ड एज अ क्रॅब. म्हणजे फोटोचा जो कॅमेरा आहे जो तिरका लागलाय तो किती अँगलनी लागलाय त्या अँगलला आपण काय म्हणतो, क्रॅब अँगल. इट शुड नॉट बी मोर दॅन 10 डिग्री. ओके. So opposite line of photographs are not parallel to the flight line. It is known as a crab of photograph. इथल्या बघा ह्या opposite line of photograph
ही लाईन आणि ही लाईन इट इज नॉट पॅरलल टू द लाईन ऑफ फोटोग्राफ. जे लाईन ऑफ फ्लाईट जी आहे त्याला पॅरलल नाही, त्याला आपण क्रॅब म्हणतो. ठीक आहे. नाव व्हॉट इज मीन बाय ड्रिफ्ट? when the aircraft is swayed away from the planned flight line then it is known as a drift. आपण प्लॅन काय केलता, आपल्याला इकडून इकडे जायचं होतं फोटो काढत. ओके, आपण इंटेंडेड कोर्स होता आपला हा, आपल्याला इकडून इकडे फोटो काढत जायचा होता. बट बिकॉज ऑफ द क्रॉस वाइंड दॅट फ्लाइट चेंज इज डायरेक्शन टुवर्ड दिस. ठीक आहे, इकडे फोटो काढत गेला तर त्याच्यामुळे काय झालं, असे फोटो आपले तिरके निघत जाणार. ठीक आहे, मग इथला पोर्शन मोकळा राहत जाणार. ठीक आहे, तर त्याला आपण ड्रिफ्ट म्हणायचं. ओके, सो अपोजिट लाईन ऑफ फोटोग्राफ्स आर नॉट पॅरलल टू द सॉरी क्रॅप झाला आपला. when the aircraft is swayed away from the planned flight then it is called as a drift. ठीक आहे, त्याला आपण ड्रिफ्ट असं म्हणतो. इथं बघा, ह्या वाईन मुळे आपल्याला कधी कधी असं होतं लाईक दिस वे. फोटो जे क्रॅप मुळे तिरके तिरके फोटो निघत जातात आणि आपल्या जे ऍक्च्युअली फोटो आहेत, मग हे जे कॉर्नर पीस आहेत ना ते मोकळे राहत जातात. Okay, this was the flight line actually, but the aircraft was flying in this way, so this is the crab angle. ठीक आहे, आपला फोटो तिरका आल्यामुळे this is the crab angle. ओके, आता बघा मी तुम्हाला जे सांगितलं ना, आता दिस इज द फ्लाइट. ओके, and this is continuously taking the photos. Suppose this is the first position from where he have taken the photo. Okay, this is the first position where he have taken this first photo. हा पहिला फोटो समजा हा आहे. ठीक आहे, then at this location he have taken the second photo. त्या सेकंड फोटोनी एवढा पोर्शन कव्हर केला जमिनीवरचा. ओके, देन दिस इज द थर्ड पोझिशन. इथून तिसरा फोटो काढला. इट हॅव कॅप्चर्ड दिस मच पोर्शन. ओके, देन दिस इज द फोर्थ पोझिशन. ही हॅव कॅप्चर्ड दिस मच ऑफ पोर्शन. नाउ हियर यू कॅन सी first photograph and second photograph is overlapped this much area. Also first photograph and third photograph also overlapped this much of area. ठीक आहे, त्याला आपण म्हणायचं कव्हरेज. ठीक आहे, तर हे जे फॉरवर्ड ओव्हरलॅप असतो हा फर्स्ट आणि सेकंड मध्ये 60% आसपास पाहिजे आणि फर्स्ट आणि थर्ड मध्ये 10% आसपास पाहिजे फॉरवर्ड ओव्हरलॅप. आणि साइडवर्ड म्हणजे हे विमान जर आपल्याकडे येतंय तर साइडवर्ड ओव्हरलॅप किती पाहिजे तर 30% आसपास पाहिजे. सो इट इज गिवन हियर. ह्याचं किती स्पेसिफिकेशन पाहिजे इथं दिले. लॉन्जिट्युडनल ओव्हरलॅप दॅट इज इन द डायरेक्शन ऑफ द फ्लाइट द लॉन्जिट्युडनल ओव्हरलॅप शुड बी बिटवीन 50 to 70%. ठीक आहे, 50 ते 70% पाहिजे. द ओव्हरलॅप बिटवीन द टू अल्टरनेट फोटो म्हणजे फर्स्ट आणि सेकंड टू थर्ड. फर्स्ट आणि थर्डचं ओव्हरलॅप किती पाहिजे तर इट शुड बी बिटवीन 10 to 30%. 10 ते 30% लॉन्जिट्युडनल इन द अल्टरनेट पाहिजे आणि रेग्युलर दोघांमध्ये 50 ते 70% ओव्हरलॅप पाहिजे. म्हणजे एवढे जास्त फोटो आपल्याला काढावे लागतात. आणि लॅटरल ओव्हरलॅप म्हणजे विमान असं गेले दुसरं इकडून येणार आहे तर त्यांचे शेजारचे किती ओव्हरलॅप पाहिजे तर इट शुड बी बिटवीन 20 to 30%. The overlap between the adjacent lines should be between 20 to 30%. Okay. आता फक्त रिझन्स ऑफ ओव्हरलॅप बघूया, बस करूया. तर कशासाठी तर जेव्हा आपण हे फोटो काढतो आपल्याकडे असे 50-100 फोटो असतात ते आपल्याला नंतर एकमेकाच्या जवळ ठेवावे लागतात. एकमेकावर ठेवून आणि मग ते 3D इमेज मिळते. तर ते अरेंजमेंट ऑफ मोझॅक म्हणजे असे फोटो आपण एका जवळ ठेवतो. मोझॅक म्हणजे फरशी तोडतोय तर जवळ ठेवतो त्याला आपण मोझॅक म्हणतो. तर तशी मोझॅक अरेंजमेंट करण्यासाठी आपल्याला ओव्हरलॅपची गरज आहे. कुठला फोटो कशावर ओव्हरलॅप झाला बघण्यासाठी. देन रिमूव्ह द एरर ड्यू टू द डिस्टॉर्शन डिस्प्लेसमेंट अँड टिल्ट. डिस्टॉर्शन डिस्प्लेसमेंट म्हणजे हल्ल्यामुळं ड्रिफ्ट आणि क्रॅबमुळं
तो जो एरर येतो तो रिमूव्ह करण्यासाठी फॉर व्ह्यू इन अ स्टेरियोस्कोप दॅट इज 3D व्ह्यू घेण्यासाठी स्टेरियोस्कोप मध्ये आपल्याला 3D व्ह्यू मिळतो तो 3D व्ह्यू मिळण्यासाठी आपल्याला ओव्हरलॅप एवढा करायला लागतो आणि टू अवॉइड द रिपिटेशन ऑफ द एरियल सर्वे जर एखादा पोर्शन राहिला आपला फोटो काढायचा तर आपल्याला पूर्ण सर्वे पुन्हा करायला लागतोय तर तसं होऊ नये म्हणून आपण हे एवढं ओव्हरलॅपिंग करतो ओके लाईक दॅट इट इज शोन ओव्हर हिअर ओके इफ यू हॅव एनी डाऊट प्लीज आस्क or we will stop over here because already